पंढरीच्या विठुराया, झाली का तुझी तयारी? वारकरी निघालेत म्हटलं करायला आषाढी वारी. चंद्रभागा ओसंडून वाहते आहे, तिला सुद्धा आनंद मावत नसावा. तिच्या वाहणाऱ्या पाण्यात राग, लोभ, दुःख, द्वेष सगळंच वाहून जाऊ देत. कुणाच्याच मनात कुविचार नसावा. 28 युग लोटली विठुराया, तू विटेवरी तैसाची उभा. मस्तकी चंदन, गळ्यात तुळशीची माळ, करकटी हात भरवीत वैष्णवांची सभा. अमृताहुनी गोड विठुराया, असेही तुझी ओढ. जीवनाचे चक्र तुझ्या हाती, तेवत ठेवीशी तू अनंत ज्योती. तूच चालविशी अखंड ब्रह्मांड, तूच देशी जन्म आणि तूच देशी मुक्ती. श्रीहरी काय तुला म्हणावे, विठ्ठल, माऊली, गोविंद, मुकुंद की पांडुरंग. भक्तांच्या अंतरंगी रंगणारा तूच का तो श्रीरंग. आळंदीहून ज्ञानोबा निघाले आणि देहूवरून तुकोबा सुद्धा निघाले. वाटेत चालता चालता सगळेच संत त्यांच्या संगे चालू लागले. वारकरी ऊन, पाऊस, वारा कशाचीच तमा बाळगत नाही बरं, कारण वारीच्या प्रत्येक पावलावर तू सोबत असतोसच. एवढं मात्र खरं, वारीत तू सोबत असतोसच आमच्या. उन्हाने तापलेल्या वाटेवर कधी मायेची सावली धरतोस. कोणी आजारी पडू नये म्हणून डॉक्टरांच्या रूपात दिसतोस. तुझ्या लेकरांना काही त्रास होऊ नये म्हणून खाकी वर्दीही घालतोस. लहान बाळांच्या निरागस हसण्यात, आयाबायांच्या धुंद होऊन फुगड्या घालण्यात कधी ज्ञानोबा तर कधी तुकोबांच्या पालखीत तू दिसतोस. सावळे सुंदर रूप मनोहर पाहून समाधान काही होत नाही, आणि डोळे जरी मिटले विठुराया तरी तुझे रूप डोळ्यासमोरून काही जात नाही. आत्म्याशी परमात्म्याचं मिलन म्हणजे वारी. दिव्य हा वारीचा सोहळा पूर्ण महाराष्ट्र हरकून जातो. वारकऱ्यांच्या खांद्यावरील भगवा आभाळाला साथ घालतो. तुझे नाव घेता घेता कधी वारी पंढरपुराला पोहोचते कळतच नाही. अभिर गुलाल संगे विठ्ठल विठ्ठल या शब्दांनी नाहून निघतात दिशाया दाही. भेटण्यासाठी तुला आम्ही इतक्या दूरवर पंढरपुरात येतो, पण मनाच्या गाभारी डोकावून पाहिलं तर तिथेच तू दिसतोस. टाळ, मृदुंग, वीणा, चिपळ्या किती ते नाद अवघी पंढरी दुमदुमते. तुझ्या भक्तांचं तुझ्यावरचं प्रेम पाहून आई रखुमाई ही हरकते. विठुराया, युगानुयुग तू वारी अशीच घडवत राहा. फक्त तुझ्या करकटीचा एक हात तेवढा दे मला आयुष्यभर धराया. तू नेहमी पाठीशी असाच उभा राहा. आम्ही दरवर्षी तुझ्याकडे येऊच, पण तू सुद्धा आनंदाने अशीच आमची वाट पाहत राहा. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. रामकृष्ण हरी.